मित्रांनो, पाऊस चालू झाला आहे. मी आता आहे केळूस कालवी बंदर या गावामध्ये. हे माझ्या मामाचं गाव आहे, हे माझं आजोळ आहे. बघू शकता मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे. मी केळूस कालवी बंदर या गावामध्ये आहे आणि पाऊस बघा चालू झालेला आहे. बघू शकता पाऊस एकदम चालू आहे, भन्नाट पाऊस चालू झालेला आहे. गडगडचा आवाज पण येत असेल तुम्हाला. बघा किती बेफाम पाऊस चालू आहे. बघा वारं हे बघा, बघू शकता हवा पण थोडीफार आहे. हे बघा दाखवतो तुम्हाला पाऊस कसा चालू झालेला आहे. समोर काय दिसतच नाही. बघा मग तिकडे डोंगर तुम्हाला दिसत नसेल. पाऊस एकदम जोरात चालू झालेला आहे. हा आपला कालवी बंदर बीच आहे आणि इथे जोरात पाऊस चालू झालेला आहे. गडगडायला पण लागला आहे, ढग पण गडगडत आहेत. पाऊस एकदम बेफाम चालू आहे. वारा बघा. हा बघा फक्त बघा कसं येतोय. पाऊस एकदम बेफाम चालू आहे. दिसतंय का माहिती नाही तुम्हाला, क्लिअर पिक्चर येते का माहिती नाही, पण मोबाईल मी ह्याच्यामध्ये टाकलं आहे, प्लॅस्टिकमध्ये रॅप केला आहे आणि पाऊस बघा जोरात पडतोय. बघा बघा पाऊस पडायला चालू आहे. बघू शकते बघा पाऊस चालू आहे. पावळे बघा गळत आहेत आणि हा समोर समुद्र दिसत असेल तुम्हाला. समुद्र परत जवळून जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा हा आपला समुद्र आहे. पाऊस जोरात पडतो मित्रांनो. समुद्र बघा कसा मस्त. बघा समोर काय दिसतच नाही. त्या डोंगर बघा कसं दिसतोय, एकदम दुरकट दिसतोय. बघा गडगडतंय बघा मित्रांनो, गडगडत आहे. आवाज येत असेल तुम्हाला कसं गडगडत आहे. थोडीशी भीती पण वाटते, कारण का गडगड मोबाईल घेऊन चालतोय आणि गडगडत आहे. थोडं आपल्याला सावधानी बाळगायला लागेल. बघा पाऊस बघा चालू झाला आहे. हे बघा तिथपर्यंत आपला समुद्र खवळलेला आहे. आवाज येत असेल गडगडण्याचा. बघा पाऊस बघा, समोर दिसतो तो समुद्र बघा. दिसतो का तुम्हाला बरोबर?
मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल तर प्लीज जरा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, पाऊस बघा जोरात चालू झालेला आहे. तुम्हाला दाखवतो परत एकदा. दाखवतो तुम्हाला. पहिलं मी बघू शकता मित्रांनो, पाऊस बघा केवढं पावसाने जोर पकडलेला आहे. तुम्हाला पावल्याचं पाणी दाखवलं. पावल्याचं पाणी येऊन तुम्हाला समजायचं पावसाला किती जोर आहे. हे बघा, हा पहिला पाऊस आहे. पहिलाच पाऊस बोलू शकता, कारण की ह्याच्या अगोदर पाऊस पडला, पण थोडा 1-2-4 मिनटासाठी पडत होता. पण आता हा पाऊस बघा गेल्या 10 मिनटं पाऊस पडतो आहे. बघू शकता, हे पावल्याचं पाणी तुम्हाला समजत असेल, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येत असेल की पाऊस किती जोरात आहे. बघू शकता, हे बघा पावल्याचं पाणी. आणि तिकडे समुद्र तो बघा, समोर तुम्हाला समुद्र पण दाखवतो. तो बघा तिकडे समुद्र आहे. ते समुद्राचं आताच तुम्हाला दाखवलं, तरी पण तुम्हाला दाखवत आहे. हे फक्त तुम्हाला माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवत आहे तुम्हाला. मित्रांनो, प्लीज जरा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर प्लीज हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा. असेच आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. बघा, कोकणामध्ये आपल्या पाऊस चालू झालेला आहे. केळूस कालवी बंदर या गावामध्ये वेंगुर्ला इथे आहे. तर मी आता बघू शकता, दाखवतो तुम्हाला. गडगडच पण होता, आता थोडं गडगडनं आता शांत आलं, पण गडगडेल परत. पाणी बघू शकता. हे बघा पावसाचं पाणी जमा झालेलं बघू शकता. पावसाचं पाणी हे बघा, पावसाने जोर पकडलेला आहे. आता पाणी आलेलं आहे. हे बघा, परत तुम्हाला समुद्राला नेऊन दाखवतो. समुद्राच्या जवळ जातो जरा. पाऊस ज्याने जोर पकडला आहे मित्रांनो. हे बघा, हा आपला कालवी बंदर बीच आहे. समुद्र बघा कसा दिसतोय. हा बघा, हा आपला केळूस कालवी बंदर बीच आहे. पावसाने जोर पकडला आहे मित्रांनो. हा पहिला पाऊस आहे कोकणातला. बघू शकता, जवळपास आता 15 मिनटं झाली आहेत मित्रांनो. 15 मिनटं हा पाऊस पडतोय आणि जोरदार आहे. हे बघा, या होड्या बघा इकडे सगळ्या होड्या आपल्या काढलेल्या आहेत त्या बिजोय वादळाच्या ह्याच्यामुळे. इकडे वरती सगळ्या होड्या होत्या, सगळ्या होड्या वरती काढून ठेवल्या. ते बघा इथे समोर तुम्हाला दिसत असेल. हे बघा, या होड्या इथे वरती काढून ठेवल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी होड्या वरती काढून ठेवल्या आहेत आणि पावसाचा जोर वाढलेला आहे. तर समोर डोंगर पण दिसत नाही, एकदम दुर्कट दिसत आहेत. डोंगर तुम्हाला पण दिसत असतील, एकदम दुर्कट डोंगर दिसत आहेत. मगाशी मी दाखवलं तर तेव्हा स्पष्ट दिसत होते, आता ते दुर्कट दिसायला लागले. एवढा पावसाचा जोर आहे. हवा नाही आहे, त्याच्यामुळे एक पावसाचा जोर आणखीन वाढेल. पाऊस कंटिन्यू पडेल आता हा, कारण बरेच दिवस झाले कोकणातले माणसं पावसाची वाट बघत आहेत, पण पाऊस पडत नव्हता. की आज त्या पावसाने इकडे आगमन केलेलंच आहे. बघू शकता, कोकणात फर्स्ट पाऊस जो आगमन झालेला आहे आणि पाऊस हा आता कंटिन्युअसली पडत आहे आणि तो पण जोर वाढत आहे त्याचा पावसाचा. बघू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.